आज मी तुम्हाला पावसाळा सुरू झाला ना त्यासाठी तुम्हाला एक काढा दाखवते करून. कारण हवामान बदललं आहे त्याच्यामुळे काय होतं, सर्दी खोकला कफ हे होतं की नाही, लहान मुलांना आपल्यालासुद्धा होतं. त्यासाठी कसा काढा करायचा तो मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी साहित्य आहे बघा. मिरी एक हा कप आहे. हा मी 1.5 कप पाणी घेते. त्याच्यात हे 4 मिरी घ्यायचे, 4 लवंगा घेतल्या, ही दालचिनीचा एक तुकडा घेतला बघा. गवती चहा, गूळ, आलं आणि तुळशीची 7-8 पानं घेतली. हे सगळं आता, ही तुळशीची पानं नाही आणि हे नाही, हे सगळं मी आता कुटून दाखवणार आहे. 4 कुट्टे आता. हे बघा, हे ओबड आता चेचून घेतले हे बघा. आणि आता पाणी उकळवते. 1.5 कप पाणी, त्याचं आपण 1 कप पाणी करायचं आहे. हे बघा, ह्या कपभर 1.5 कप पाणी मी घेतले. आणि आता जरा गरम झालं की मग त्याच्यात हे सोठवडा सगळं टाकते. हे बघा, आता पाणी उकळले. आता मी चेचलेलं हे सगळं याच्यात टाकते. ओबड चेचायचं. हे बघा, ते टाकलं आता. आता काय करायचं, हा गवती चहा टाकते. हा माझ्या गॅलरीत झालेला आहे गवती चहा, मुलांनी लावलं आहे माझ्या. आणि ही तुळशीची पानं, ती पण माझ्या घरातलीच आहे, गॅलरीतली. ही जराशी तोडून टाकते म्हणजे मिक्स होतील ना. हे बघा, हे टाकलं. आता जरा उकळी आणते चहामध्ये. हे गूळ नंतर टाकायचं. हे 1.5 कप घेतलं आहे म्हणजे 1 कप झालं पाहिजे, म्हणजे त्याच्यात तो सगळा अर्क उतरतो. हे बघा, आता काढा उकळला आहे. आता याच्यात गूळ टाकते मी. हा बघा, आपल्याला हे बघा. आणि आता हा गूळ विरघळू दे चांगला. लहान मुलांना द्यायचं असलं तर जरा जास्त गूळ टाकायचा, कारण तिखट पीत नाही ना लहान मुलं. मी माझ्या नातवंडांना देते, हवामान बदललं सर्दी व्हायच्या अगोदरच देते प्यायला. आणि हा कधी प्यायचा, शक्यतो सकाळी उठल्या काही न खाता हा काढा प्यायचा. पण कसं, थंड नाही, कोमट आपल्याला घशाला झेपेल असा प्यायचा हा काढा. आणि दुपारी आणि संध्याकाळी. जर झालं जास्त खोकला विकला किंवा सर्दी तर 3 वेळा, नाही तर 2 वेळा घेतला तरी चालेल, सकाळी आणि झोपायच्या वेळेला. बघा किती शांत झोप लागते, घसा बिसा खवखवत नाही, काही नाही. या वातावरणात नेहमी मी असं करत असते. हा बघा, हा आता काढा, रामबाण काढा सर्दी खोकल्याचा तयार झाला बघा. पूर्ण झाला, 8ला 1 कप झाला ना. आता मी गाळून घेते आणि तुम्हाला दाखवते. हा बघा, बरोबर 1 कप झाला ना 1.5 कपाचा. हा तुम्ही नक्की करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा. धन्यवाद.